विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. मला आज तुम्हाला अशी एक स्ट्रॅटेजी द्यायची आहे की केमिस्ट्रीचा अभ्यास मला 3 दिवसात कंप्लीट करायचा आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, याच्याविषयी मी बोलणार आहे. पण आता तुमची पहिल्यांदा माफी मागतो आणि तुमचा 1-2 मिनिटं वेळ मी घेणार आहे. अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी बोलणार आहे बाळांनो. मी तुम्हाला खरं सांगू का, मी सगळे चॅनल फॉलो करतो. दिनेश सरांचं असेल, फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सरांचं असेल, फेवरेट आपले निशांत पटवर्धन सरांचं असेल, अमित नवले सरांचं असेल, सगळ्या ठिकाणी मी एक गोष्ट ऑब्झर्व केली, लक्षात घ्या. काल तर जास्त प्रखरतेने मला ऑब्झर्व म्हणजे मला निदर्शनास आली म्हणूया आपण, की कॉमेंट सेक्शनमध्ये बरेचसे कॉमेंट्स असे येत आहेत की ते अतिशय चुकीचे आहेत, अतिशय चुकीचे आहेत, लक्षात घ्या. ओके, मी अगोदरच म्हणतोय फक्त 2 मिनिटं तुमचा वेळ घेतोय. पण मी इथे एक नाव लिहिलंय, सुमित काकडे. मी तुम्हाला सांगू का, काल मुकेश सरांच्या चॅनलवर जो व्हिडिओ अपलोड झाला, ओके, तिथं एक कॉमेंट असं होतं की एका विद्यार्थ्यानं लिहिलं होतं, दिनेश सर, मुकेश सर, प्रशांत सर, पवन वाघ सर आणि माझं पण नाव टाकलं होतं, लक्षात घ्या. आणि लिहिलंय गॉड फॉर 10th and 12th स्टुडंट. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू का, आमची कुणाचीच इच्छा नाही आहे की तुम्ही आम्हाला असं काही म्हणावं म्हणून, किंवा किंग ऑफ फिजिक्स किंवा गॉड ऑफ फिजिक्स. मी माझं वैयक्तिक सांगतोय, मी उलटा सर्वसामान्य विद्यार्थी होतो. मी 11वी-12वीत असताना मॅथ्समध्ये तर मी नेहमी फेल व्हायचो. त्यामुळे किंग वगैरे किंवा आईन्स्टाईन वगैरे मला तर म्हणूच नका. फक्त मी कसं आहे, मी जाणतोय की विद्यार्थ्यांना काय हवं आहे ते देण्याचा मी प्रयत्न करतोय. माझी एक अटॅचमेंट तेव्हा मुलांच्यावर होते. साताऱ्यात सुद्धा ऑफलाईन क्लासेस, एकही बोर्ड कुठेही नाही आहे साताऱ्यात, लक्षात घ्या, माझ्या क्लासचा, तरी माझे ॲडमिशन्स फुल होतात. का? मी विद्यार्थ्यांना जाणतो थोडंसं, त्यांना काय द्यायचं, काय हवं आहे हे मी ओळखतो. ओके, होतं काय बघा की एक विद्यार्थी आहे डॅश डॅश म्हणूया आपण, त्याने एका मुलीविषयी अतिशय चुकीचं कॉमेंट केलं होतं. मग सुमितनं रिप्लाय काय दिला, लक्षात घ्या बघा. मला ते खूप आवडलं की त्यानं सांगितलं का त्या मुलाचं नाव घेऊन की त्याला शिवचरित्र वाचण्याची गरज आहे, नितांत गरज आहे. स्वराज्यात स्त्रीकडे कोणी वाईट नजरेने जर बघितलं तर त्याचा कडेलोट केला जाईल किंवा हातपाय तोडले जायचे. शिवछत्रपतींचा आदर्श, त्याची जाणीव ठेव, असं त्या मुलानं रिप्लाय दिला त्याला. आणि थोडंसं आई वडिलांना, आई बहिणींना म्हणूया आपण, थोडंसं रिस्पेक्ट द्यायला शिक. मला तुम्हाला आता काय सांगायचं विद्यार्थी मित्रांनो, मी क्लिअरली सांगतो. कॉमेंट सेक्शनमध्ये मला हे नकोच आहे, आमचं कौतुक तर बिलकुल नको आहे, लक्षात घ्या. मग काय हवं आहे मी तुम्हाला सांगतो. हे पुढचे काही दिवस ना, लक्षात घ्या, समजून घ्या. मी काय सांगतोय की केमिस्ट्री आपल्याला 3 दिवसात संपवायचं आहे. ओके, आपण आज सुरुवात करणार आहे नेम रिॲक्शन्स. बरं, आता कोणत्या नेम रिॲक्शन करणार हे तुम्ही सांगणार आहे. कुठं? कॉमेंटमध्ये, लक्षात घ्या. ओके, आणि ती रिॲक्शन कुठल्या पेजवर आहे हे पण सांगा ना. नेम रिॲक्शन्स कुठल्या आहेत मी तुम्हाला सांगू का. वुड्स रिॲक्शन आहे, ओके, बेस्ट रिॲक्शन आहे. फिंकेल्स्टाइन आहे, स्वार्ट रिॲक्शन आहे, क्लेमेन्सेन्स रिडक्शन आहे, इटार्ड रिॲक्शन आहे, रोसेनमॉन रिडक्शन आहे. खूप नेम रिॲक्शन आहेत. मी सांगणार आहे का तुम्हाला? नाही. मग कुठं? कमेंट्समध्ये कळवा. ओके, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगतो की आम्ही प्रत्येकजण तुम्हाला स्ट्रॅटेजी देतोय. प्रत्येकाची पद्धत वेगळी असणार आहे. ती स्ट्रॅटेजी प्रत्येक विद्यार्थ्याला लागू होईल का? कधीच नाही. प्रत्येक मुलं वेगळी असणार आहेत. आता जी एक्स्ट्राऑर्डिनरी मुलं आहेत, टॉपर आहेत ना, तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायला घ्या बाळांनो. ओके, क्वेश्चन पेपर तुमचं हे झालेलं असणार आहे, तुम्ही पेपर सॉल्व्ह करा. पण बाळांनो, अशी बरीचशी मुलं आहेत की जे मेहनती आहेत, त्यांना करायचं आहे पण मिळालं नाही प्रॉपर काय आहे ते. मग अशासाठी आम्हाला हे एफर्ट्स घ्यावे लागत आहेत. पुन्हा स्टार्ट टू बेसिक सगळं सुरुवातीपासून शिकवावं लागतंय. तुम्हाला मी सांगतो, या स्टेजला माझ्याकडे 12वीची मुलं येतात ॲडमिशन घ्यायला शेवटच्या 20 दिवसासाठी. मग अशा वेळेस त्यांना कॉन्फिडन्स फक्त द्यावा लागतो, त्यांचं ते करतात. मी काल ऑफलाईन क्लासमध्ये दिवसभर फिजिक्सचे एक्सप्रेशन मुलांना लिहून घेतले, एक्सप्लेन केले जगदाळे सरांनी, मी सुद्धा लिहून घेतले त्यांच्याकडून, लक्षात घ्या. ओके, किती माहिती आहे का? 50 मुलांच्या लक्षात आलं की ऑलमोस्ट सगळं कंप्लीट होत आलंय. 50 म्हणजे सगळे एक्सप्रेशन कंप्लीट होत नाही मला माहिती आहे, पण एक कॉन्फिडन्स वाढला ना. मग मी आज काय करणार आहे, किंवा तुम्ही पण काय करायचं की मला आज सगळ्या नेम रिॲक्शन परफेक्ट पाहिजेत. मग त्यात हॉफमन्स ब्रोमाइड डिग्रेडेशन आहे, हॉफमन्स एलिमिनेशन आहे, हॉफमन्स एक्झॉस्टिव्ह अल्कायलेशन आहे, कार्बाइल अमाइन टेस्ट आहे, हाइन्सबर्ग टेस्ट आहे. अरे थोड्या आहेत का? मी तर म्हणतो, मला माझं टार्गेट हे आहे की मला कॉमेंट्समध्ये जेवढ्या रिॲक्शन्स तेवढ्या सगळ्या पाहिजेत. ओके, मी तुम्हाला एक अभिमानानं सांगतो, लक्षात घ्या. गेल्या वर्षी ओके, प्रथमेश 1729 म्हणजे प्रथमेश गारोळे, श्लोक हिंगे, योशित तापर, श्याम आराध्ये,
4 नावं आठवतात फक्त, लक्षात घ्या, मला लक्षात घ्या. पण भरपूर मुलं अशी होती बाळांनो, इथं कॉमेंट्समध्ये मुलांचे डाऊट्स क्लिअर केले जायचे. प्रथमेश तर फिजिक्समध्ये एवढा एक्सपर्ट होता की माझ्या व्हिडिओत एखादी जर चूक झाली असेल तर तो मेन्शन करायचा. आणि माझ्या चुका होतात सगळ्या, मी माणूस आहे शेवटी म्हणूया आपण, लक्षात घ्या. मग मी चिडायचो का? बिलकुल नाही, मी उलटा खुश व्हायचो आणि असं कॉमेंट उलट मी पिन करून ठेवायचं. मग हे काल जो प्रकार मी तुम्हाला सांगतो, काल मी दुपारी व्हिडिओ अपलोड केला, दुपारी थोडीशी रेस्ट घेतली, उठलो तर बघतोय काय की मनीष गांधी नावाचा एक होता, सबस्क्रायबर होता का नाही मला माहित नाही, तर त्यानं प्रत्येक कॉमेंट खाली शिव्या दिल्या होत्या. हा शब्द मी योग्य तो वापरलाय, शिव्या दिल्या होत्या. इग्नोर करतो मी अशांना, मी तुम्हाला पण रिक्वेस्ट करतोय, अशा मुलांना रिप्लाय देऊ नका, त्यांना तेच हवं असतंय, लक्षात घ्या. ओके, तेच हवं असतंय. आपण आपल्या अभ्यासावर लक्ष देऊ. आणि मला सांगा आता की यूट्यूब ही अशी गोष्ट आहे, इवन मी सुद्धा यूट्यूब व्हिडिओ आपण ऑन करतो आणि मोह होतोच आपल्याला कॉमेंट्स बघण्याचा होतो, किंवा आपल्याला पण वाटतं चला आपण पण एखादं कॉमेंट करावं, किंवा आपल्याला पण असं वाटतं की आपण कॉमेंट केल्यावर त्याच्यावर लाईक्स याव्यात. बरोबर सांगा बघू. मग मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय बाळांनो, आजपासून आपण कॉमेंट सेक्शनमध्ये एकमेकाला हेल्प करूया. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं की महाराष्ट्रातले युट्यूबर्स आहेत ना, आमच्यात बिलकुल स्पर्धा नाही आहे, बिलकुल कॉम्पिटिशन नाही आहे, सगळे मिळून काम करतायत. आणि आमचे काय असे खूप मोठे मोठे प्लॅटफॉर्म नाही आहेत की तिकडचा शिक्षक इकडं आणायचा, इकडचा तिकडं, असं काही नाही. प्रत्येक जण आपापल्या शहरात काम करतायत, प्रत्येकाचं शहर वेगळं आहे, लक्षात घ्या. आणि जरा सुद्धा कॉम्पिटिशन नाही आहे. ओके, बरं. मग आज आपण काय करणार आहे? नेम रिॲक्शन. मी तुम्हाला सांगू का की केमिस्ट्री आपल्याला 3 दिवसात संपवायचं आहे ना, काहीही अवघड नाही आहे. कसं बघा की जेव्हा तुम्ही नेम रिॲक्शन्स करणार आहे तेव्हा रिॲक्शनचा पार्ट पण बऱ्यापैकी कंप्लीट होणार आहे. तुम्ही आज नेम रिॲक्शन सगळ्या करा. मी उद्या तुम्हाला ना, किंवा उद्या आज दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला PYQs प्रोव्हाइड करेन, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असे प्रोव्हाइड करेन, किंवा एक व्हिडिओ मी असा करेन की सगळ्या डेफिनेशन्स तुम्हाला प्रोव्हाइड करेन. ओके, किंवा हे सगळं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. ह्या 3 दिवसात आपल्याला कंप्लीट करायचंच आहे. आता नेम रिॲक्शनचा पार्ट कंप्लीट केला तर सेक्शन 2चा 12सा पार्ट कव्हर होतोय. ओके, त्याच्यानंतर आल्या डेफिनेशन्स. मग डेफिनेशन हे सेक्शन 1 आणि सेक्शन 2 मध्ये पण आहेत. 10 ते 15 मी कितीतरी वेळा सांगितलं, परत सांगतो, 10 ते 15 ओके मार्काला डेफिनेशन येतात. ओके, त्यामुळे करायचंच आहे. सांगू का, सोल्युशन सारख्या टॉपिक मध्ये खूप डेफिनेशन्स आहेत. ओके, पुन्हा थर्मोडायनामिक्स मध्ये आहेत, त्या अवघड आहेत थोड्याशा. एन्थाल्पीच्या डेफिनेशन सगळ्या करायच्यात, लक्षात घ्या. ओके, लॉज खूप कमी आहे, त्यातले काही लॉज पुन्हा त्यांनी डिलीट केले असतील, नक्कीच लक्षात घ्या. डेरिवेशन एकदम कमी आहेत. मॅक्सिमम वर्क डन, पुन्हा वर्क डनचा -p डेल्टा व्ही, आणखीन कुठला इंटिग्रेटेड रेट लॉ. आता अल्फा इक्वल्स टू I-1 अपॉन n-1 डिलीट, रिड्यूस, त्यामुळे काय प्रश्नच येत नाहीये. मग इंटिग्रेटेड रेट लॉ फर्स्ट ऑर्डर 0 ऑर्डर साठी काय ते तुम्ही करा. ओके, डिस्टिंग्विश. मी तुम्हाला सांगू का, मी जेवढे पेपर यावर्षी बघितले साताऱ्यातल्या वेगवेगळ्या कॉलेजेसचे, लक्षात घ्या, प्रत्येकात एक क्वेश्चन फिक्स होता, ऑर्डर ऑफ रिॲक्शन आणि मॉलिक्युलरिटी. मी आज दुपारी केमिकल कायनेटिक्सचे IMP क्वेश्चन प्रोव्हाइड करणार आहे, त्यात पण तो पहिल्यांदा मी तो क्वेश्चन करायला सांगतो, ऑर्डर ऑफ रिॲक्शन, मॉलिक्युलरिटी. मग डिस्टिंग्विश बिटवीन तुम्हाला सांगू का, सेक्शन 2 मध्ये इम्पॉर्टंट आहे. सेक्शन 2 मध्ये कुठले क्वेश्चन्स आहेत मी तुम्हाला क्लिअरली सांगतो. डिस्टिंग्विश बिटवीन प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाइन. डिस्टिंग्विश बिटवीन प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाइन युजिंग हाइन्सबर्ग टेस्ट, युजिंग नाइट्रस ऍसिड. पुन्हा डिस्टिंग्विश बिटवीन प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अल्कोहोल, ते पण आहे. हे डिस्टिंग्विश बिटवीन अल्कोहोल अँड फिनॉल. आता हे जे डिस्टिंग्विशचे प्रश्न आहेत ना सेक्शन 2 मध्ये, लक्षात घ्या, याच्यात तुम्हाला रिॲक्शनचा वापर करून डिस्टिंग्विश करायचा आहे. असं नाही की इकडे एक सेक्शन इकडे एक कॉलम, तसलं नाही बरं का. मग ते तुम्ही कुठे करू शकता, लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड सारखा डिफरन्स असेल, आयसोथर्मल प्रोसेस, ॲडियाबॅटिक प्रोसेस असेल, अशा ठिकाणी तुम्ही डिस्टिंग्विशला ते वापरा. ओके, ऑर्डर ऑफ रिॲक्शन, मॉलिक्युलरिटी. आता क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड डिलीटेड पार्ट आहे, त्याच्यामुळे ते नाही येणार. आता मी तुम्हाला सांगू का, MCQ, VSA आणि न्यूमरिकल साठी क्वेश्चन बँक शिवाय पर्याय नाहीये. क्वेश्चन बँक करायच्याच, लक्षात घ्या. म्हणजे तेवढं पुरेसं बिलकुल नाहीये, पण मिनिमम तेवढं तरी करायचंय. मग अशी मी सांगितलं की ज्यांचा खूप अभ्यास नाहीये अशा मुलांसाठी बोलतोय मी, लक्षात घ्या. आणि एक असं पण कॉमेंट असते, लक्षात घ्या, की ह्या मुलाने आतापर्यंत का नाही केला, मग त्यांचं चुकलंय. बाळांनो, पण आता करायची इच्छा आहे ना, मग त्यामुळं. आणि मी काय म्हणतोय, प्रत्येकानं स्वतःची स्ट्रॅटेजी फॉलो करा, स्वतःचं टार्गेट फिक्स करा, इतरांशी कम्पेअर करूच नका, लक्षात घ्या. दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा स्वतःच्या चुका किंवा स्वतः आपण काय करतो एक लक्ष दिलं पाहिजे. ओके, आता
हे सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये काही डायग्राम पण आहेत बरं का, म्हणजे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, आता कॅलोमेल नाहीच आहे लक्षात घ्या, किंवा ड्राय सेल सारखे सेल पण सिलेबसमध्ये डिलीटेड आहेत, रिड्यूस सिलेबस आहे लक्षात घ्या, तरी पण डायग्राम हा एक सेक्शन आहेच. मी तुम्हाला सांगू का, डेफिनेशन, डेरिव्हेशन्स, डिस्टिंग्विश आणि डायग्राम, ते डी न स्टार्ट होणार नाव आहेत ना, हे केमिस्ट्रीसाठी करणं गरजेचं आहे. ओके, ऍक्च्युली मी तुम्हाला सांगू का, लास्ट इयर पण मी व्हिडिओ तयार केला होता की 3 दिवसात केमिस्ट्री फिनिश करायचं आहे म्हणून. ओके, पण त्या व्हिडिओमध्ये बरेचसे पार्ट असे आहेत की ते रिड्यूस सिलेबसचे आहेत, नाही तुम्ही तोच तुम्हाला रेफर केला असता लक्षात घ्या. पण मी आज एकही क्वेश्चन दिलाय का? नाही आहे. मला आजपासून बदल हवा आहे लक्षात घ्या, एक चांगला बदल हवा आहे. खरोखर सांगू का, मला असे विद्यार्थी हवे आहेत बाळांनो, हे जे शिवचरित्र असेल किंवा शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, बरेचशी मुलं म्हणतात मला की तुम्ही इथं श्री लिहिताय, जय श्रीराम लिहिताय तुम्ही, म्हणजे असं असतात कॉमेंट. पण मी तुम्हाला सांगू का, मी दुसऱ्या कुठल्याही धर्माचा कधीच अनादर करत नाही, कारण माझ्या समोर पण शिवचरित्र आहेच लक्षात घ्या. काय पण माझ्या धर्माचा मी अभिमान बाळगला म्हणून काय झालं, बरोबर ना, सांगा बघू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांचा आदर करायला शिकला पाहिजे. मी अभिमानानं सांगतो की माझा मुलगा, आता तो पण 12th मध्येच आहे लक्षात घ्या, तो कधीही असं करणार नाही, कधीही कुठल्या मोठ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलणार नाही. मग अशी मी बोललो तसं शिव्या देणे तर लांबच राहिलं, कारण आम्ही त्याच्यावर संस्कार केलेत लक्षात घ्या. आणि मला माहिती आहे तुमच्या पालकांनी पण तुमच्यावर योग्य संस्कार केले असतात, पण काही गोष्टीला संगत अशा गोष्टी कारणीभूत ठरतात. पण मला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, अगदी मनीष गांधी सारख्या विद्यार्थ्याला पण रिक्वेस्ट करायची आहे की नुसत्या शिव्या देऊन काही उपयोग नाही आहे. एवढा राग कसल्या गोष्टीचा आहे असेल तर मग मला फोन करा लक्षात घ्या, मी बोलायला तयार आहे. ओके, काय असेल ते क्लिअर करा, काय एवढा राग आहे म्हणजे निदान मला कळू दे तरी ना की एवढा राग काय आपल्याविषयी. बरं, आता झालंय काय बघा की 8-10 मिनिटाचं हे लेक्चर आहे. ओके, थोडासा मी झालो तो काल नर्वस म्हणूया आपण, पण मला बरेचसे माझे विद्यार्थी आहेत की जे एक्सपर्ट आहेत, ते म्हणले की सर हे ट्रोलिंग सारखा प्रकार चालतोच. ओके, चॅनल ग्रो होत आहे, सबस्क्रायबर वाढत आहेत, व्ह्यूज वाढत आहेत, त्यामुळे थोडंसं ट्रोलिंग केलं जातच लक्षात घ्या. ओके, त्यामुळे इग्नोर करणे हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय. त्यामुळे मी तुम्हाला परत सांगतोय, फक्त मला बघायचं आहे, मी 8-8:30 वाजता बघणार आहे की किती कॉमेंट्स आहेत लक्षात घ्या. मला त्यात नुसत्या रिॲक्शनची नावं पाहिजेत, पेज नंबर हवे आहेत, IMP क्वेश्चन्स तुमच्याकडूनच हवे आहेत लक्षात घ्या. ओके, आता हे किती जणांना आवडते न आवडते काय माहीत. ओके, पण सुरुवात तर करायची आपल्याला. मी तुम्हाला ऑलरेडी बरेचसे टॉपिक त्याचे IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड केलेत. थोड्या वेळात केमिकल कायनेटिक्स मी आज देईन, सॉलिड स्टेट पण प्रोव्हाइड करेन, म्हणजे ऑलमोस्ट देईन सगळे, जास्तीत जास्त प्रयत्न करेन व्हिडिओ देण्याचा. ठीक आहे, मग करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.